हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज मी तुम्हाला पनीर आणि शिमला मिरचीची ग्रेव्हीवाली भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया। आधी आपण शिमला मिरची म्हणजेच ढबू मिरची चिरून घेऊया। तर यातले मी बिया आधीच काढून टाकलेले आहेत। शिमला मिरची आणि कांद्याचे आपल्याला मोठे काप करून घ्यायचे आहेत। आता या कांद्याचे पाकळे आपण मोकळे करून घेऊयात। तर इथे मी 2 शिमला मिरची आणि 1 कांद्याचा वापर केले आहे। कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घेऊयात आणि यामध्ये शिमला मिरची आणि कांद्याचे काप टाकून 2 मिनिटे आपण हे तळून घेऊयात। तर इथे हे कांदा आणि शिमला मिरची तळून झालेले आहे। आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। आता त्याच तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात आणि 1 बारीक चिरलेला कांदा घालूयात। कांद्याला जास्त परतायचं नाही, कांदा फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। तर इथे हे कांदा मऊ झालेला आहे। आता यामध्ये आपण 2 मोठे चमचे बेसन घालूया। बेसनला कांद्यासोबत 2 ते 3 मिनिटे लो फ्लेमवरती परतून घेऊयात। बेसनचा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। बेसनला लो फ्लेमवरतीच परतून घ्यायचं आहे, हाय फ्लेमवरती बेसन करपू शकतो। तर इथे हे बेसनचा खमंग वास येत आहे, म्हणजे बेसन छान परतून झालेला आहे, कांदाही छान परतून झालेला आहे। आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया। आता हे टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेऊया। तर इथे हे टोमॅटो छान मऊसूत झालेले आहे। आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूया। आलं लसूण पेस्टलाही थोड्या वेळ आपण तेलामध्ये परतून घेऊया। तर इथे हे आलं लसूण पेस्ट ही छान परतून झालेला आहे। आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात। एक चमचा लाल तिखट, जिरे पावडर, हळद, धने पावडर, गरम मसाला। आता हे सर्व मसाले थोड्या वेळ परतून घेऊयात। आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात। तर परत एकदा आपल्याला हे पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। तर मसाल्याला परत एकदा तेल सुटलेलं आहे। आता यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालूयात। तर 5 मिनिटे ग्रेव्हीला शिजवून घेऊयात। ग्रेव्ही छान शिजून झालेली आहे। आता यामध्ये आपण तळलेले शिमला मिरची आणि कांदा घालूया।
पनीर घालूया. तर 5 मिनिटे आपण हे शिजवून घेऊयात. तर इथे हे भाजी 5 मिनिटे शिजवून झालेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे पनीर आणि शिमला मिरचीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.